कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44। कंत्राटी कर्मचारी भरतीचा निर्णय घेणाऱ्या तत्कालीन महाविकास आघाडी सरकारचा निषेध भारतीय जनता पार्टीच्या आंबोली व सावंतवाडी मंडळाकडून करण्यात आला। माजी आमदार राजन तेल यांच्या नेतृत्वाखाली हे निषेध आंदोलन माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या कार्यालयासमोर करण्यात आले। भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम। राबवणाऱ्या महाविकास आघाडी सरकारचा निषेध हो। कंत्राटी पद्धत राबवणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध हो। कंत्राटी पद्धत राबवणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध हो। उद्धव ठाकरे हाय हाय, शरद पवार हाय हाय, शरद पवार हाय हाय, शरद पवार करायचं काय? खाली डोके वर पाय। उद्धव ठाकरेंचं करायचं काय? खाली डोके वर पाय। नाना पटोलेंचं करायचं काय? खाली डोके वर पाय। भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम। आता जे कंत्राटी पद्धतीची जी भरती आहे ही जर आपण बघितली तर अशोक चव्हाण साहेबांपासून पृथ्वीराज चव्हाण साहेबांपासून अगदी उद्धव ठाकरेंपर्यंत हे जे त्यावेळीचे मुख्यमंत्री होते त्यांनी त्यावेळी केलेली होती। आणि ही सगळी उलट चर्चा आज भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं सरकार असताना त्यांच्यावर लादण्याचा प्रयत्न ही सगळी विरोधक मंडळी नाना पटोलेपासून सगळी करत होती। आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला। कालच आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ही जी भरती प्रक्रिया होती ती काल रद्द त्या ठिकाणी केली आणि त्यांनी सगळे दाखले मागच्या सरकारने जे केलेले सगळे दाखले होते ते काल त्यांनी ते काही सांगितलं। आणि म्हणून आत्ताचे शरद पवार साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, उद्धवजी असतील किंवा नाना पटोले असतील, हे वेगळ्या पद्धतीने आज दोष देताना आजच्या युती सरकारला या ठिकाणी दोष देतात। आणि म्हणून त्यांचा पडदा काल आदरणीय देवेंद्रजी यांनी फाडलेला आहे। आणि म्हणून खोटं बोला पण रेटून बोला अशा प्रकारची पद्धत आज विरोध या ठिकाणी करतायत। आपणच सगळं केलेलं जे पाप आहे हे धुण्याचं काम, हे त्या ठिकाणी रद्द करण्याचं काम आज आमच्या नेत्यांनी केले। म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो। आणि महाराष्ट्रातली प्रक्रिया अशाच प्रकारची निकोप होऊ देत। आणि त्याहीपेक्षा महाराष्ट्रातली प्रक्रिया करताना आमची एक अशी मागणी राहील की आमच्या या कोकणात सुद्धा त्या स्थानिक भूमिपुत्रांना पण न्याय द्या, अशा प्रकारची मागणी आज आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे या ठिकाणी करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।